या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। वैभववाडी सोनाळी येथील परप्रांतीय कामगाराचा मृत्यू संशयास्पद झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते। तो मृत्यू मारहाणीतून झाला असून व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे खळबळ उडाली आहे, तर काहींची चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाचा नवीन आराखडा हा कोकणसह विशेषतः सिंधुदुर्गावर अन्याय करणार आहे। हा महामार्ग थेट गोव्याला जोडताना त्याचा एक फाटा रेडी बंदराला जोडला जावा अशी आपली मागणी असून याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे पत्राद्वारे लक्ष वेधले अशी माहिती आमदार दीपक केसरकरांनी दिली आहे। प्रलंबित विकास कामं आणि मत्स्यालयासाठी आलेला निधी परत गेल्याच्या मुद्द्यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी मालवण नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांना धारेवर धरलं। उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शहरासाठी आणलेला 5 कोटींचा निधी व्याजासह परत जाणं हे प्रशासनाचं अपयश असल्याची टीका केली आहे। जिल्हा परिषद सिंधुदुर्गच्या सर्वसाधारण सभेत पदाधिकाऱ्यांना विषय समित्यांचं वाटप झालं। सभेत पदाधिकाऱ्यांना समितींच्या वाटपासह सर्व समित्यांवर समिती सदस्यांची बिनविरोध निवड झाली आहे। माडखोल सांगेली तेरेखोल नदीपात्रातील गाळ काढण्याच्या नावाखाली नदीपात्रातील अनमोल खजिने, वाळू, दगड, गोटे काढून त्याची वाहतूक केली जाते। तहसीलदारांनी स्थगितीचे आदेश देऊनही रात्रीची वाहतूक सुरू असल्यानं माडखोल सांगेली ग्रामस्थांनी माडखोल नदीपात्रातच आंदोलन सुरू केलंय। 4 वर्षांनंतर झालेल्या जिल्हा परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत जिल्हा परिषद बांधकाम विभाग धारेवर धरण्यात आलं। सभागृहात नीट उत्तर देत नसल्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सदस्यांच्या रडारावर आहेत। सांगिर्डेवाडी येथील कुडाळ नगरपंचायतीच्या कचरा डेपोला अचानक भीषण आग लागली। आगीचं स्वरूप अत्यंत रौद्र असून धुराचे लोट परिसरात पसरलेत। ही आग आटोक्यात आणण्यासाठी नगरपंचायत प्रशासन आणि अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करत आहेत। वेंगुर्ला नगर परिषदेच्या नमो उद्यान विकसित करणं या विकास कामाचा शुभारंभ सोहळा पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला। यावेळी फलकाचं अनावरणही करण्यात आलं। ऐतिहासिक रत्नदुर्ग इथं महादरवाजा परिसरात गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानच्या रत्नागिरी विभागामार्फत व्यापक संवर्धन मोहीम राबवण्यात आली। मोहिमेत किल्ल्यावरील स्वच्छता आणि जतनाचं काम करण्यात आलं। रत्नागिरी एसटी विभागाचे नवे विभाग नियंत्रक अश्वजित चांद्राव यांनी पदभार स्वीकारताच प्रवासी सेवेला सर्वोच्च प्राधान्य देण्याचं जाहीर केलं। प्रवाशांच्या सुविधेसाठी ताफ्यात 100 नवीन राजमाता जिजाऊ बसेस दाखल होणार असल्याची माहिती दिली। बोटीवर काम करत असताना पाय घसरून समुद्रात पडल्याने एका 47 वर्षीय खलाशाचा मृत्यू झाल्याची घटना रत्नागिरीत घडली। अरविंद गोविंद नितोरे असं या खलाशाचं नाव आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील गणेशकुळे गावामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्यानं मोठी दहशत निर्माण केली। बिबट्यानं अनेक ठिकाणी कुत्रे आणि गायींवर हल्ले केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे। देवरुख संगमेश्वर राज्यमार्गावरील लोवले वळणावर वाहन चालवताना दाखवलेल्या निष्काळजीपणामुळे 2 अवजड वाहनांची जोरदार धडक झाली। या धडकेत बॉक्साईटनं भरलेला ट्रक थेट दरीत कोसळला, तर दुसऱ्या वाहनाच्या केबिनचा चक्काचूर झाला। आता राष्ट्रीय महामार्ग विभागाने एक नवा अजब कारनामा सुरू केलाय। रत्नागिरी जिल्ह्यात तापमानाचा पारा 40 ते 42 अंश सेल्सिअसवर पोहोचलेला असताना महामार्गाच्या दुतर्फा आणि डिवायडरमध्ये झाडे लावण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे। चिपळूण आणि संगमेश्वर तालुक्यात तापमानानं उच्चांक गाठलाय। हवामान खात्याच्या अंदाजानुसार संगमेश्वरचा पारा 42 अंश तर चिपळूणचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलाय। संगमेश्वर तालुक्यात 5 बालके अतितीव्र कुपोषित तर 45 बालकं मध्यम कुपोषित आढळल्यानं खळबळ उडाली आहे। वाढवण बंदरामुळे पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते। मुद्रांक शुल्क विभागानं सरत्या आर्थिक वर्षात एकूण 1648 कोटी रुपये राज्याच्या तिजोरीत जमा केले। ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत कैसे हराया या डायलॉगमुळे राज्यभर चर्चेत आलेल्या एमआयएमच्या नगरसेविका सहर शेख आता वादात सापडल्या। सहर शेख यांनी निवडणूक लढवताना सादर केलेल्या जात प्रमाणपत्राबाबत गंभीर आक्षेप नोंदवण्यात आले। शक्तीपीठ महामार्गाचा मार्ग बदलताना अनेक अधिकाऱ्यांनी विरोध केला होता। जुन्या मार्गावर त्यांनी जमिनी घेऊन ठेवलं असण्याची शक्यता होती, त्यामुळे हा विरोध होता का अशी शंका पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केली आहे। होंदू अशोक खरात याला पुन्हा पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्याचा कोठडीतील मुक्काम वाढलाय। नाशिक सत्र न्यायालयानं त्याला 18 एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे।
येत्या 1 मेला महाराष्ट्र दिनापासून परवानाधारक रिक्षा आणि टॅक्सी चालकांना मराठी भाषा येणं अनिवार्य करण्यात येणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान नसलेल्या चालकांचे परवाने रद्द करण्यात येतील असा इशारा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पुन्हा एकदा दिलाय. आदित्य ठाकरे यांना पक्षाकडून 19 जूनला पक्षाच्या वर्धापन दिनी जबाबदारी दिली जाण्याची शक्यता देखील वर्तवली जात होती. मात्र या सर्व चर्चेवर खुद्द आदित्य ठाकरेंनीच पडदा टाकलाय. सोशल मीडियावरती पोस्ट करत याबाबतच्या चर्चा नाकारल्या. अंदमान कारागृहात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबरोबर काळ्या पाण्याची शिक्षा भोगणाऱ्या 568 क्रांतिकारींनी हालअपेष्टा सहन केल्या. त्यामध्ये काहींचा मृत्यू झाला. ते सर्व माझ्यासाठी समान असून मला त्यांच्याविषयी आदर आहे अशी माहिती स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी न्यायालयात दिली आहे. देशातील लोकप्रतिनिधित्व अधिक समतोल आणि व्यापक करण्यासाठी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. लोकसभेतील एकूण जागा 545 वरून 850 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून यासाठी संविधान विधेयक 2026 संसदेत मांडलं जाणार आहे. UNDPनं दिलेल्या नव्या अहवालात इराण युद्धामुळे भारतासह संपूर्ण आशिया पॅसिफिक प्रदेशावर मोठा मानवी विकासाला धक्का बसण्याची शक्यता वर्तवली आहे. या अहवालानुसार संघर्षामुळे भारतात तब्बल 25 लाख लोक गरिबीच्या रेषेखाली जाऊ शकतात.